विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. श्री विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क 9423 98 97 81, 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76. नियम आणि अटी लागू. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आज आपण विशेष कार्यक्रम कोकण साधल्याच्या माध्यमातून घेतला आहोत की सावित्रीच्या लेखी. सिंधुदुर्गात बऱ्याच सावित्रीच्या लेखी आहेत, पण आज आपल्यासोबत विशेष सावित्रीच्या लेखी म्हणजे शर्मिला मिलिंद केळुस्कर मॅडम आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी भार्गवी केळुस्कर देखील आहे. यांनी आपल्या मुलीला देखील सावित्रीबाई फुले यांचे जे जीवनचरित्र आहे ते सांगितलेलं आहे. तसंच त्या देखील एक पात्र अभिनय आणि सावित्रीबाई यांच्या चरित्रावर देखील भाष्य करतात आणि त्यांनी या संपूर्ण समाजामध्ये महिलांसाठी महिलांची जी मागची जी परिस्थिती होती त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची जी परिस्थिती आहे याबद्दल त्यांनी म्हणजे बऱ्याच कविता देखील लिहिलेल्या आहेत आणि त्याच संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूनच सावित्रीच्या लेखी या कार्यक्रमामध्ये. मॅडम नमस्कार. कोकण साध लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः सावित्रीबाई फुले यांची जयंती आज आहे. भार्गवी तुझं पण स्वागत आहे. या आजच्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुलेबद्दल काय सांगशील? काय आज तू एक सावित्रीची लेख म्हणून उभी आहेस? सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षक आणि मुख्याध्यापक आहेत. त्यांनी मुलींसाठी, सगळ्यात खालच्या समाजातील समजणाऱ्या मुलींसाठी पहिली शाळा काढली व त्या पहिल्या शिक्षक होत्या. त्या काळात मुलींना शिकण्याचा अधिकार नसताना सुद्धा त्यांनी मुलींना शिकवले व त्यांचे नवरे ज्योतिबा फुले यांच्या बरोबर मिळून त्यांनी सुद्धा शिक्षण घेतले. त्यावेळीची स्त्री सावित्रीबाई फुले यांनी खस्ता खाल्ल्या समाजासाठी, म्हणजे विविध घटकांच्या समाजासाठी शाळा काढल्या. आजची स्त्री आहे त्याच्याबद्दल काय सांगशील? आजच्या स्त्रिया असतात त्या जॉब करतात नवनवीन आणि संसार चालवतात त्यांचा, आणि प्रत्येक स्त्रीने सक्षम असलं पाहिजे. निश्चितच भार्गवीने सांगितले सक्षम असलं पाहिजे. मी मॅडमकडे जाणार. मॅडम, आजची जी स्त्री आहे आणि त्यावेळची स्त्री सावित्रीबाई फुले यांनी खूप खस्ता खाल्ल्या, प्रत्येक समाजाला शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळची स्त्री सक्षम होण्यासाठी त्यांनी दगड, शेण, माती, शिव्या हे देखील केले. काय सांगाल त्यावेळची स्त्री आणि आजची स्त्री सावित्रीची लेख बनवून तुम्ही आमच्या या कोकण साधच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगा? खरं तर पहिल्यांदा स्त्री बंधनात होती हे थोडंसं इतिहास जर आपण चाळला तर भारतातली स्त्री ही जगातील प्रत्येक स्त्रीपेक्षा सक्षम होती. कारण आपण सावित्रीबाई फुलेंच्या आधीचा जर इतिहास पाहिला तर आपण जिजाबाईंचं कर्तृत्व पाहिलेलं आहे की जिजाबाई या एक महिला राजकारणी होत्या आणि राज्य चालवण्याचं अतिशय उत्तम कार्य जिजाबाईंनी केलेलं आहे. म्हणजे स्त्री बंधनात होती असं म्हणणं थोडंसं चुकीचं आणि वावगं ठरेल. कालांतराने काय झालं की भारताला सोन्याची चिडिया असं, म्हणजे सोने की चिडिया असं म्हटलं जातं आणि त्यामुळे भारताकडे अनेक शत्रू पक्षांचं लक्ष वेधलं गेलं आणि त्यामुळे सातत्याने भारताच्या संपत्ती आणि नैसर्गिक संपत्तीचा उपभोग घेण्यासाठी परकीय आक्रमणं होत राहिली. आणि या परकीय आक्रमणामध्ये सगळ्यात जास्त टार्गेटेड जी झाली ती म्हणजे भारतातील महिला. आणि मग तिच्या सुरक्षेच्या दृष्टीने समाजाने काही बंधनं तिच्यावरती लादली. खरं तर ती बंधनं नसून त्या काही मर्यादा लादल्या गेल्या, पण कालांतराने ओघाने त्या मर्यादांचं बंधनांमध्ये रूपांतरण झालं आणि कधी ते साखळदंड झाले स्त्रीच्या पायातले, हे त्या स्त्रीला आणि समाजाला सुद्धा कळलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये एक स्त्री जी केवळ म्हणजे आपण असं म्हणतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण सावित्रीबाईंच्या मागे एक भक्कम पुरुष उभा होता आणि त्या पुरुषामुळे ती स्त्री शिकली. एवढंच नव्हे तर शिकल्यानंतर फक्त तिने ते शिक्षण स्वतःपुरतीच सीमित ठेवलं नाही, तर समाजातील तळागाळातील, म्हणजे त्यावेळी काही ब्राह्मणांच्या मुली शिकत होत्या पण
त्या फक्त घरगुती ज्याला आपण होम सायन्स आताचं ज्याला आपण होम सायन्स एज्युकेशन म्हणतो ते त्यावेळी शिकत होत्या. ब्राह्मण स्त्रिया शिकत होत्या, पण तळागाळातील स्त्रियांना मात्र त्याचा अधिकार समाजाने नाकारला होता. काही उच्च शिक्षित समाजाने किंवा उच्चभ्रू ज्यांना आपण म्हणतो त्यांनी नाकारला होता आणि त्या साखळदंडांना तोडण्याचं अतिशय कठीण काम एका स्त्रीने करणं आणि त्याच्यासाठी एका पुरुषाची साथ तिला लाभणं याच्यासारखं दुसरं आनंददायी आणि प्रेरणादायी गोष्ट माझ्या मते नसावी. खूप त्यावेळी तुम्ही म्हणताय की साखळदंडातून बाहेर काढली. ज्यावेळी सावित्रीबाई फुले बाहेर पडायच्या, शिक्षण महिलांना मुलींना घेऊन चला शिकायला चला, त्यावेळी काही मुलं यायची नाहीत. काही त्यावेळी परिस्थिती तशी होती, काही त्यांना म्हणजे वेगवेगळ्या बोललं जायचं, त्यांच्याबद्दल अपप्रचार देखील केला जायचा. काय सांगाल त्याबद्दलची आठवण? मी एक एकपात्री अभिनय केला होता. त्याच्यामध्ये म्हणजे जेव्हा सावित्रीबाई फुले समाजातील इतर स्त्रियांना म्हणजे मुलींना शिक्षणाचा महत्व पटवून देण्यासाठी जेव्हा बाहेर पडल्या, तेव्हा एकतर स्त्रीने शिकावं ही विचारधाराच, हा प्रवाहच समाजामध्ये नव्हता आणि त्यामध्ये एखादी स्त्री त्या मुलींना शिकवण्यासाठी धडपड करते हे समाजाला पचण्यासारखं नव्हतं, पटण्यासारखंही नव्हतं आणि पचण्यासारखंही नव्हतं. आणि त्यामुळे समाजातील इतर लोकांनी, आता हे तेव्हाचं नाही आत्ताचं पण आहे, की तुम्ही जर एखादं चांगलं काम करत असाल, एखादा वेगळा मार्ग जर तुम्ही चोखंदळत असाल, तर तुम्हाला अडीअडचणी आणि प्रचंड विरोध तुम्हाला सहन करावा लागतो. पण तो एका स्त्रीनं त्या काळामध्ये सहन करणं ही स्त्रीत्वाची खरी भक्कम पायरी आहे किंवा तिचा भक्कमपणा आहे. आणि स्त्रीने जर ठरवलं तर ती कोणत्याही काळात कोणत्याही बंधनामध्ये आपलं स्त्रीत्व दाखवून देऊ शकते. हे सावित्रीबाईंच्या त्या वागणुकीवरनं मला जाणवलं. तुम्ही एक कविता सादर केली आहे, त्याच्यात 2 ओळी या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सांगा. मी तर खरं म्हणजे स्त्री कशी बंधनात होती आणि आता आपण आजच्या समाजामध्ये असं म्हणतोय की स्त्री स्वतंत्र झालेली आहे किंवा स्त्री स्वातंत्र्याकडे आपण वाटचाल करत आहोत. सरकारने विविध योजना सुद्धा स्त्रियांसाठी राबवलेल्या आहेत की तळागाळातील नव्हे तर प्रत्येक स्त्री घराच्या बाहेर पडावी, स्वतःच्या पायांवर उभी राहावी. पण जर आपण बारकाईने समाजाकडे लक्ष दिलं तर आपल्याला असं कळेल की स्त्री मुक्ती हा फक्त फलकावर दाखवण्याचा आकडा आहे, अजूनही तो तळागाळातल्या स्त्रियांपर्यंत पोहोचलेला नाहीये. त्यामुळे स्त्री त्या काळातही बंधनात होती. बंधनं वेगळी आहेत, आज ती वेगळी आहेत, पण बंधनं आहेत आणि त्याच्यातनं बाहेर पडण्याचं काम हे फक्त स्त्रीच करू शकते. ती स्वतः करू शकते किंवा त्या स्त्रियांसाठी एखादी स्त्री पुढाकार घेऊन हे काम करू शकते. आणि त्या अनुषंगाने मी एक कविता केली होती, तिचं नाव आहे ती. त्यातलं मी 1-2 ओळी सांगते की इतिहासाने तुला बांधून ठेवलंय, जखडून ठेवलंय, घातली आहेत बंधनं स्त्रीत्वाची. इतिहासाने तुला जखडून ठेवलंय, घातली आहेत बंधनं स्त्रीत्वाची. शिळा शापेच्या मुक्ततेसाठी गरज मर्यादा पुरुषोत्तमाची. म्हणजे एखाद्या स्त्रीला शापित होण्यासाठी बाहेर पडण्यासाठी सुद्धा कोणाची गरज आहे तर एका मर्यादा पुरुषोत्तमाची गरज आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या स्त्रियांनी पुरुषांबरोबर स्त्री पुरुष समानता किंवा त्यांच्याबरोबर स्पर्धा करण्यापेक्षा त्या पुरुषा बरोबर साहचर्य म्हणजे स्त्री पुरुष साहचर्य या भूमिकेतून जर समाज उभारण्याचं काम केलं, कारण स्त्री ही नैसर्गिकरित्या आणि भावनिकरित्या पुरुषांपेक्षा पूर्णतः वेगळी आहे आणि हे वेगळेपण आपण जपलं पाहिजे, ना की पुरुषांबरोबर आपण बरोबरी केली पाहिजे, स्पर्धा केली पाहिजे. तर हे स्त्रीत्व जपून आपण समाजामध्ये आपला ठसा स्त्री म्हणून कसा उमटवू शकतो आणि स्त्री पुरुष साहचर्यातून ना की समानतेतून समाज कसा घडवू शकतो यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे समस्त स्त्रियांनी, असं मी स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा संदेश देऊ इच्छिते. मी एक प्रश्न विचारतो की त्यावेळी वेगवेगळी बंधनं होती, आता देखील वेगवेगळी बंधनं असं तुम्ही म्हटलं, नेमकी काय बंधनं असतील आताची? सर, त्यावेळी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पण आता सरकार स्त्रियांच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न करते. जसं की स्त्रियांना मोफत शिक्षण आहे. आता आपण बघितलं तर येण्या जाण्याचा पास आणि या सगळ्या तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल तर स्त्रियांना विशेष अनुदान आहे.
पण इतकं असून सुद्धा आजची स्त्री स्वातंत्र्याच्या दृष्टीनं स्वैराचाराकडे थोडीशी झुकल्यासारखी आपल्या समाजामध्ये आपल्याला आढळून येत आहे. कारण आपण स्पर्धा लावलेली आहे की मी पुरुषापेक्षा कशी श्रेष्ठ आहे. या स्पर्धेतूनच स्त्रियांनी स्वतःवर आधुनिक बंधनं घालून घेतलेली आहेत, जसं की मॉडर्नायझेशन किंवा स्पर्धात्मक युगातून आलेला मानसिक ताण. कारण मुळातच स्त्रीची जी शारीरिक आणि मानसिक आणि वैचारिक जडणघडण आहे ती समाजाचं दुसरं अंग सांभाळण्यासाठी आहे. स्त्री आणि पुरुष हे समाज तयार करण्यासाठी आणि घडवण्यासाठी दोघांच्याही भूमिका वेगवेगळ्या आहेत आणि त्यांचं कार्यही वेगवेगळं आहे. पण आपण काय करतोय, आपण स्पर्धा करतो आणि ही स्पर्धेतून एक मानसिक ताण आपल्याला येतोय, स्ट्रेस येतोय आणि त्या स्ट्रेस मधून काय होतंय की स्त्रीचं जे स्त्रीत्व आहे ते कुठेतरी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि स्त्री ही कुठेतरी स्वैराचाराकडे झुकते. हे एक बंधन झालं जे तिने स्वतःवर लादून घेतलेलं आहे. आणि एक बंधन जे मला वाटतंय की स्पर्धा म्हटल्यानंतर दोन्ही बाजूंनी ती खेळली जाते. जसं मी पुरुषाशी स्पर्धा करते तसा पुरुषाला स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी त्याच्याकडनंही ती स्पर्धा चालू आहे. आणि मग या स्पर्धेच्या नादामध्ये स्त्रीला खाली ओढण्यासाठी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. आणि हे आपल्याला वेगवेगळ्या अगदी कॉर्पोरेट लेवल पासून वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये दिसलं जातं की स्त्रीला जर मागे ओढायचं असेल तर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. तिचं चारित्र्य हनन कशा पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न केले जातात आणि हे कुठेतरी प्रयत्न थांबवले पाहिजेत असं वाटतं. आणि यासाठीच मी म्हटलं की स्त्री पुरुष समानतेपेक्षा स्त्री पुरुष साहचर्य हा जर आपण बाणा अंगीकारला तर समाज अतिशय चांगल्या पद्धतीने घडू शकेल असं मला वाटतं. तुम्ही सावित्रीबाई यांच्या बऱ्याच म्हणजे माहिती किंवा समाजासमोर वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत. तुमची मुलीला देखील सावित्रीबाई फुले तुम्ही बनवता आणि त्यांच्या निमित्ताने वेगवेगळ्या स्टेजवर त्यांनी एक पात्र भूमिका केलेली आहे. आपण दोघांनी यावेळी या सावित्रीच्या जिल्ह्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील लेकींना काय संदेश द्या? आजच्या स्त्रीने आपलं स्त्रीत्व आणि जे स्त्रीला निसर्गाकडून मिळालेलं आहे मातृत्व ह्या दोन्ही गोष्टी तिने जपल्या पाहिजेत आणि समाजामध्ये स्त्री म्हणून उभं राहिलं पाहिजे अतिशय खंबीरपणे आणि सक्षमपणे स्वतःच्या पायावर. आणि फक्त स्वतःच्याच नाही तर इतर स्त्रियांचा कशा पद्धतीने आपण उद्धार करू शकू किंवा त्या स्त्रिया कशा पद्धतीने आपल्या पायावरती उभं राहतील आणि त्यासाठी आपली काय भूमिका असली पाहिजे यासाठी प्रत्येक स्त्रीने प्रयत्न केला पाहिजे. तू आता सावित्रीबाई फुले बनलेली आहेस, काय सांगशील आजच्या मुलींना किंवा आजचे जे तुझ्या सोबतीचे मुली असतात त्यांना काय सांगशील? सावित्रीबाई फुलेंसारखं कणखर बनलं पाहिजे आणि आजकालच्या मुली खूप कणखर नाहीच आहेत, म्हणून कणखर बनलं पाहिजे, स्वावलंबी झालं पाहिजे त्यांनी. आणि दुसऱ्या मुलींना कसं आपण स्वावलंबी बनवू यासाठी आपली कोणती चांगली भूमिका आहे असं त्यांना सांगितलं पाहिजे. निश्चितच या होत्या शर्मिला केळुसकर मॅडम आणि भार्गवी केळुसकर यांनी आपल्याला सांगितलं की कणखर बनलं पाहिजे आणि त्यावेळेची सावित्री आणि आत्ताची सावित्रीमध्ये आपण कुठे ना कुठेतरी समाजाचं ज्या महिला आहेत त्यांचा उद्धार केला पाहिजे. उमेश बुजडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.